कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारच्या अस्नोटी निवृत्त सैनिक संघ परिवारालो 7वो मनोमिलन कार्यक्रम आयतवार 12 एप्रिल 2026 उत्साहात साजरो जालो. कारवारच्या अस्नोटी यंग सर्व्हिसमॅन असोसिएशन या नोंदणीकृत संस्थेच्या निवृत्त सैनिकालो 7वो मनोमिलन कार्यक्रम म्हणल्यार गेट टुगेदर कार्यक्रम आयतवार 12 एप्रिल 2026 मोठ्या उत्साहात साजरो जालो. त्या निमित्तान अस्नोटी ते माजाळी आणि माजाळीच्यान अस्नोटी पर्यंत बायक आणि कार रॅलीचे आयोजन केले. या रॅलीत संस्थेच्या सदस्य परिवाराबरोबर निवृत्त सैनिकान ड्रेस कोड आणि मेडला सकट हजर राहून आपलं देशप्रेम अखंड दवरिलो दिसतालो. रॅलीच्या मार्गात माजाळी भांडीशिट्टा हिंगा शिवाजी पुतळ्याक हार घालून गौरवपूर्वक मानवंदना दिवन देशप्रेम व्यक्त केलो. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. या वेळार अध्यक्ष बाळकृष्ण व्ही साळुंके हेमगेलो शिवप्रतिष्ठान माजाळी यांच्या तर्फेन सन्मान केलो. असोसिएशन अस्नोटी छत्रपती शिवाजी स्टॅच्यू कमिटी सगळ्या अभिनंदन करता. हो सत्कार, हो सन्मान, हो माझी एकट्याचो मी हो सगळे आमगेले एक सर्व्हिसमॅन असोसिएशनाचो तुमकां सगळ्यांक धन्यवाद. सकाळी 8:30 वाजताना संस्थेचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण साळुंके हेमी झेंडो दाखवून रॅलीक चालना दिली. सगळ्या बायक आणि कार सवारान संस्थेन दिल्ल्या नियमाप्रमाणे अस्नोटी ते माजाळी आणि परत माजाळीच्यान अस्नोटी पर्यंत ठराविक मार्गान हो रॅलीचो प्रवास मार्ग सुरळीत आणि व्यवस्थित जावन रॅलीची सांगता जाली. ही रॅली अस्नोटी हायस्कूल कडच्यान सुरवात जावन गणेशनगर, आरव, मुडगेरी, अंगडी, कोठार, गांवगेरी ते माजाळी रस्त्याच्या उजवी बाजून शिवाजी महाराज पुतळ्याकडे थांबली आणि परत थिंच्यान वसाळी रस्त्यान पेट्रोल पंप कोळगे ते शिवाजी हायस्कूलाकडे मूळ स्थानार येऊन या रॅलीची समाप्ती झाली. सध्या तापमानाक गरमी आशिल्ली तरी या वताची तमा कर नसताना गरमी सोसून निवृत्त सैनिक आणि तेमगेल्या परिवारान या रॅलीक भागी जावन व निवृत्त सैनिकालो 7वो मनोमिलन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडिल्याचो आनंद आयोजकाल्या चेहऱ्याचेर दिसतालो. या कार्यक्रमात संस्थेच्या पदाधिकाऱ्यालो परिवार, बाल तसेच ज्येष्ठ तरुण या सगळ्या उपस्थिताल्या आरोग्याच्या सुरक्षेच्या दृष्टीन रॅलीत किंवा कार्यक्रमादरम्यान कसलीच अहितकारी घटना घडू जायना म्हण पोलीस बंदोबस्त आणि रुग्णवाहिकेची खास व्यवस्था केली. या कार्यक्रमाचे उद्घाटन कारवार अंकुला मतदारसंघाचे आमदार सतीश सैल हेमी दिवली पेटवून केले. या वेळार व्यासपीठाचेर मान्यवर पाहुणे म्हण श्री संतोष राया साळुंके आणि श्री प्रशांत बी कदम हेमी उपस्थित आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. IPL सट्टा प्रकरण 5 जणांक अटक. कारवार. दांडेली शहरात IPL क्रिकेट सट्टा प्रकरणात पोलिसांन 2 स्वतंत्र कारवाई करून 5 जणांक अटक केली. अंबेवाडी वाठारात सामनो जिंकचे हरचे हेमचेर पैसे लावून सट्टा खेळताले. पहिल्या प्रकरणात अनिल बल्लारी, बालराज गिरियाल आणि श्रवण हेमका अटक करून
रोख रक्कम आणि मोबाईल जप्त केले. दुसऱ्या प्रकरणात एम्युनियल बैला बसवराज उर्फ भरत गिरियाल हेमका अटक करून 3,000 रुपये आणि मोबाईल जप्त केले. या कारवाईचे नेतृत्व PSI अमीन उत्तार आणि PSI किरण पाटील हेमी केले. पुढील तपास सुरू असा. बाळेगुळी महामार्गावर भीषण अपघात, एकाचो मृत्यू, 30 जण गंभीर जखमी. कारवार यल्लापूर तालुक्यातल्या बाळेगुळी यल्लापूर महामार्गाचेर गुळापूर लागी भीषण अपघातात गुळापूर हंतो शिवानंद अंबीग हेमगेलो जाग्यारच मृत्यू जालो. मिळालेल्या माहितीनुसार शिवानंद अंबीग हे आपल्या नातेवाईकाल्या अंत्यसंस्कारासाठी वचून परत येत असताना हो अपघात घडलो. तेमी मारुती इको गाडीतल्यान बायल, चलो आणि एक नातेवाईक सोबत येताले. या वेळार गोंयच्यान येवच्या लॉरीन कारक जोरदार धडक दिली. या अपघातात शिवानंद अंबीग हेमगेलो मृत्यू जालो असून बाकी 30 जण गंभीर जखमी जालात. शिवानंद हेमगेलो चलो गंभीर जखमी असल्याचे कळून येयला. अपघातानंतर लॉरी चालक फरार जालो असून पोलीस तेमगेलो शोध घेती आसात. या दरम्यान हुबळी वयते आशिल्ले गणपती मुळेमाने हेमी तत्परता दाखोवन 108 रुग्णवाहिकेक फोन करून जखमीक अंकोला रुग्णालयात दाखल केले. स्थानिकाल्या मताप्रमाणे चालकाल्या अतिवेगामुळे हो अपघात जालो असा. पुढील तपास सुरू असा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. महाबळेश्वर सैल कोकणी साहित्यातलो एक रत्न. तांचो जन्म 4 ऑगस्ट 1943 दिसा कुळवाडी अर्थात कोंकण मळाचा घराब्यात जालो. त्यांचे बापूय भारतीय फौजेत कार्यरत आशिल्ले. ल्हानपणांतच बापूय गेल्ल्यान शाळा सोडून शेतकाम करचे पडले. मागीर ते पळून वचून भारतीय फौजेत भरती जाले. फौजेतल्या अवर्णनीय कामगिरी नंतर निवृत्त जावन पोस्ट खात्यात काम करताना ते साहित्यातल्यान आपली आवयभास कोंकणीची सेवा करूंक लागले. साहित्य क्षेत्रात तांकां खूब पुरस्कार फावो जालात. तरंगा या पुस्तका खातीर साहित्य अकादमी पुरस्कार, हावटण या पुस्तका खातीर सरस्वती सन्मान, केओम्पू हो राष्ट्रीय पुरस्कार असे जायते पुरस्कार तांकां फावो जालात. मराठी, कन्नड, इंग्लिश, हिंदी अशा साबार भासांनी तांची पुस्तकां अनुवाद जालात. अशा या साहित्यकारालो आयतार तारीख 19/4/2026 शेजेबाग माजाळी कारवार हांगा सकाळी 8 वाजता सहस्त्रचंद्र दर्शन म्हणल्यार आध्यात्मिक कार्यावळ, तशेंच सकाळी 11:45 भोवमान आणि साहित्य दर्शन कार्यक्रम जातलो. या कार्यक्रमात मुखेल सोयर म्हण ज्ञानपीठ विजेते दामोदर मावजो उपस्थित रावतले. तशेंच केंद्रीय साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आणि नामनेचे उद्योजक दत्ता दामोदर नाईक हेमी उपस्थित रावतले. मुखेल उलोवपी डॉक्टर पूर्णानंद चारी आणि कार्यक्रमाचे बीज भाषण प्राचार्य विनोद पवार करतले. तुमका माये मोगाचे आपोवणे दिता. तुम्ही मुद्दाम येवचे. सैल मामाले भाचे बाबूराव नारायण नायक, पांडुरंग शंकर नायक आणि प्रकाश विश्वनाथ राणे. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात.
ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.